झटपट नाश्ता. त्यासाठी मी घेतलं आहे 1.5 वाटी गव्हाचं पीठ. आता त्यात मी टाकणार आहे थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे, हे पण मी त्यात टाकणार आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊ. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण त्यात आता थोडंसं तेल टाकू. आता मी 2 छोटे बटाटे घेतले, ते किसून घेऊ. किसून झालेलं आहे. त्यात मी टाकणार गाजर, टोमॅटो एक कांदा, चिरलेली बारीक मिरची 2, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, धना जिरा पावडर, जिरं, सफेद तिळी, गरम मसाला आणि तिखट मसाला, चवीप्रमाणे मीठ. सगळं असं एकत्र करून घेऊ. आणि प्रथम लाटून घेऊ. थोडंसं तेल लावून घेऊ. आता आपण सारण बनवलेलं आपण त्याच्यावर पसरून घेऊ. कट करून घेऊ. आता आपण असे उमडून घेऊ व्यवस्थित असे. उघडले नाही पाहिजे असं. पद्धतीने मी तयार करून घेतलेली. आपण आता एक एक कढई सोडू. खुसखुशीत झालेत. आपण आता एका भांड्यात काढून घेऊ. अशा प्रकारे आपण असे हे सगळे फ्राय करून घेऊ.
झटपट नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही टोमॅटो सॉसने तर चटणीबरोबर असं खाऊ शकता.